नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी उत्कर्षा कांबळे तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर। आपला चॅप्टर चालू होता अल्डिहाइड कीटोन्स अँड कार्बोक्सिलिक ॲसिड। लास्ट लेक्चरला आपण स्टार्ट केलं होतं केमिकल प्रॉपर्टीज और केमिकल रिएक्शन्स ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड। त्याच्यामध्ये आपण ॲसिडिक नेचर ऑफ कार्बोक्सिलिक ग्रुप म्हणजे COH ग्रुपचा ॲसिडिक नेचर बघितलं, ते कसं वाढतं pKa व्हॅल्यूवर डिपेंड असतं, ते स्टडी केलं होतं। त्याच्यानंतर लॅबोरेटरी टेस्ट फॉर कार्बोक्सिलिक ग्रुप, कोणत्या कोणत्या लॅबोरेटरी टेस्ट स्टडी केल्या होत्या। फर्स्ट होती ती लिटमस टेस्ट, त्याच्यानंतर सोडियम बायकार्बोनेट टेस्ट म्हणजे NaHCO3 सोबतची रिॲक्शन, आणि लास्ट होती ती इथर टेस्ट। ह्याच्यावरून आपण कार्बोक्सिलिक ग्रुप प्रेझेंट आहे का नाही हे डिटेक्ट केलं जातं। ह्या 3 टेस्ट बघितल्या होत्या। आजच्या लेक्चरमध्ये आपण स्टडी करणार आहोत पुढच्या ज्या रिॲक्शन्स आहेत, केमिकल रिॲक्शन्स ऑफ कार्बोक्सिलिक ग्रुप किंवा कार्बोक्सिलिक ॲसिडच्या ज्या केमिकल रिॲक्शन्स आहेत त्या आता आपण स्टडी करणार आहोत। चला तर मग आजचं लेक्चर स्टार्ट करूया। केमिकल रिॲक्शन्स ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड्स। फर्स्ट रिॲक्शन आहे फॉर्मेशन ऑफ असाइल क्लोराइड, म्हणजे या रिॲक्शनमध्ये काय तयार होणार आहे तर असाइल क्लोराइड RC+OCl ग्रुप, त्याला काय म्हणतो आपण असिल क्लोराइड ग्रुप तयार होईल। रिॲक्शन विथ कशासोबत रिॲक्शन करायची ॲसिडची, मग तुम्हाला मिळेल असाइल क्लोराइड, तर रिॲक्शन विथ PCl3 फॉस्फरस ट्रायक्लोराइड, PCl5 फॉस्फरस पेंटाक्लोराइड अँड SOCl2 थायोनिल क्लोराइड। हे 3 रिएजंट किंवा ह्या 3 सोबत तुम्ही रिॲक्शन करून काय मिळवू शकता तर असिल क्लोराइड RC+OCl। कोणते कोणते रिएजंट यूज करायचे PCl3 PCl5 आणि SOCl2, फॉस्फरस ट्रायक्लोराइड, फॉस्फरस पेंटाक्लोराइड and thionyl chloride. Carboxylic acid on heating with PCl3 PCl5 SOCl2 give the corresponding acyl chloride. फक्त कार्बोक्सिलिक ॲसिड PCl3 PCl5 आणि SOCl2 सोबत हिट करायचं, मिळतं काय असिल क्लोराइड्स। थायोनिल याच्यामध्ये जे थायोनिल क्लोराइड आहे हे जास्त प्रिफर केलं जातं, किंवा थायोनिल क्लोराइड बरोबर जर रिॲक्शन झाली तर जे बाय प्रोडक्ट मिळतं हे जास्त प्रिफर काय किंवा मोस्ट प्रिफरेबल किंवा फेवर्ड जे केलं जातं म्हणजे इन्स्टेड ऑफ PCl3 आणि PCl5 ते यूज करायच्या ऐवजी काय यूज केलं जातं जास्त प्रमाणात तर SOCl2। का तर जे तुमचं तयार होणारे बाय प्रोडक्ट आहे SOCl2 पासून जे तयार होतं बाय प्रोडक्ट ते काय असतं इन गॅशियस स्टेट, सो दे कॅन इझिली एस्केप फ्रॉम द रिॲक्शन मिक्सचर। जे बाय प्रोडक्ट बाहेर पडतं SOCl2च्या रिॲक्शनसोबत त्याच्यामध्ये काय मिळतात तर गॅशियस प्रोडक्ट मिळतात, म्हणजे एक SO2 मिळतो, दुसरा HCl, हे 2 गॅस बाहेर पडतात। त्यामुळे हे गॅस जे बाहेर पडणार आहेत ते काय होतात इझिली एस्केप, त्याच्या तुम्ही बाहेर काढू शकता, आणि जे तुमचा मेन प्रोडक्ट मिळणार आहे असाइल क्लोराइड म्हणजे RCOCl जो मेन तुमचा ग्रुप मिळतो तो आपल्याला इझिली रिकवर करता येतो, आणि जे बाय प्रोडक्ट आहेत ते तुम्हाला रिमूव्ह करता येतात। त्यामुळे जे SOCl2 आहे हे मोस्ट प्रिफर्ड प्रोडक्ट, हे प्रिफर्ड किंवा मोस्टली यूज केलं जातं SOCl2। इन दिस रिॲक्शन OH ग्रुप ऑफ COOH इज रिप्लेस्ड बाय Cl। काय होतं ह्या रिॲक्शनमध्ये असिल क्लोराइड फॉर्मेशन ऑफ असिल क्लोराइडमध्ये जो OH ग्रुप आहे COOH म्हणजे C+OH मधला OH ग्रुप कशाने रिमूव्ह होतो तर Cl न होतो। OH ग्रुप इज रिप्लेस्ड बाय Cl म्हणजेच काय होईल C+OCl, आणि अगोदरचा तुमचा आहे तो R। एवढंच होतं रिॲक्शनमध्ये, काय लक्षात ठेवायचं OH ग्रुप रिप्लेस करायचं Cl न। तर खाली रिॲक्शन दिलेत बघा, रिॲक्शन बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येतील। बघा आता फर्स्ट रिॲक्शन SOCl2 सोबतचे आहे का काय RCOOH कार्बोक्सिलिक ॲसिड प्लस SOCl2 थायोनिल क्लोराइड। काय होतं याच्यातला जो तुमचा OH आहे OH कशाने रिप्लेस करायचा Cl न, तो फक्त रिप्लेस करा, बाकीचं स्ट्रक्चर आहे तसंच लिहायचं RCOCl आहे तेच लिहिलं आपण RCOCl, आणि इथं Cl गेला OH रिप्लेस केला, मग बाहेर काय पडतं हा SO2 इथला O, ह्या OH मधला तुमचा एक O इथं येईल, मग काय होईल SO2 गॅस एक इव्हॉल्व होईल, आणि दुसरा एक HCl, दुसरं काय रिमूव्ह झालं तर SCl। रिॲक्शन समजली का बघा, पहिला कार्बोक्सिलिक ॲसिड घ्यायचं RCOOH प्लस SOCl2 थायोनिल क्लोराइड, मग थायोनिल क्लोराइड मधला जो Cl ग्रुप असतो तो काय करायचा OHने रिप्लेस करायचा, मग तुमचं पहिलं स्ट्रक्चर काय होईल RCOCl, हे झालं तुमचा मेन प्रोडक्ट झाला असिल क्लोराइड। मग राहिलेला जो SO ग्रुप आहे SOमध्ये काय येणार तुमचा जो OH मधला ऑक्सिजन येतो ॲज अ SO2 इव्हॉल्व होतो, आणि राहतात मग फक्त H आणि एक Cl, ते SCl ॲज अ SCl गॅस ॲज इव्हॉल्व होतो, दोन्ही पण काय होतात गॅशियस प्रोडक्ट मिळतात, त्यामुळे ते तुम्हाला इझिली इव्हॉल्व करून तर फक्त असिल क्लोराइड आहे ते रिकवर करता येतं। त्यामुळे मोस्ट ऑफ द रिॲक्शनमध्ये SOCl2 यूज केलं जातं असिल क्लोराइड प्रिपरेशनसाठी। त्याच्यानंतरची नेक्स्ट बघा खाली दाखवली PCl3 सोबतची किती मॉलिक्यूल घेतलेत कार्बोक्सिलिक ॲसिडचे किती मॉलिक्यूल घेतलेत 3 मॉलिक्यूल घेतलेत 3RCOOH जे 3 ॲसिडचे मॉलिक्यूल्स आहेत, त्याच्यानंतर प्लस PCl3 काय होईल तुम्हाला
फक्त जो तुमचा OH ग्रुप आहे कशाने रिमूव्ह करायचा, Cl मग टोटल 3 Cl3 आहेत म्हणून तुमचे 3 ॲसिडचे मॉलिक्यूल घेतात. मग काय होईल 3RCOCl, बाहेर काय पडेल तुमचा OH आणि इथं काय राहील P. मग काय होतं POH थ्राईस 3 आहे तसंच ते 3RCOCl 3RC डबल बॉन्ड OCl आहे तसं OH फक्त Cl ना रिप्लेस करा म्हणजे 3 Cl3 तिथं जातील आहेत का, हे 3 Cl राहतील. फक्त राहणार काय तुमचं आता P आणि OH. मग ते काय होईल POH थ्राईस, कारण इथे 3 मॉलिक्युल्स आहेत OH थ्राईसचे त्यामुळे POH थ्राईस बाहेर पडेल. त्याच्यानंतरचं नेक्स्ट आहे बघा खाली आता PCl5 सोबतची रिॲक्शन आहे. इथे एकच मॉलिक्यूल घेतला, ॲसिडचं 3 वगैरे नाही आहेत, फक्त एकच 5 वगैरे नाही आहेत, क्लोरीन 5 आहेत म्हणून 5 घ्यायचे नाहीत, फक्त काय घ्यायचं एकच मॉलिक्यूल घ्यायचं CrCOOH ॲसिड प्लस PCl5. पहिला काय करणार फर्स्ट स्टेपमध्ये तुम्ही काय करायचं, काय काम करायचं नाही, फक्त OH रिमूव्ह करायचं Cl, बाकीचं काही करायचं नाही. बाकीचं स्ट्रक्चर परत बघायचं, आपण बाय प्रोडक्ट लिहायचं. काय होईल मग RCOCl आहे ते स्ट्रक्चर लिहिलं RCOCl. त्याच्यानंतर काय राहणार आता इथला हा P, ह्यातला ऑक्सिजन, OH मधला ऑक्सिजन PO आणि ह्यातला एक Cl, काय येईल PO 3 Cl त्याच्यातले 5 मधला इथे एक गेला तुमचा ॲसिल क्लोराईड तयार होण्यासाठी, राहिलेले 3 इथं गेले. इथला हा P, इथला ऑक्सिजन, OH मधला ऑक्सिजन, फर्स्ट PCl5 मधला P आणि राहिलेले 3 Cl तुमचे. मग काय होतं POCl3 तयार होतं. मग राहिला काय सांगा, एक Cl राहिला ग्रुप, एक Cl राहिला आणि OH मधला हायड्रोजन, मग तर काय बाहेर पडेल तर SCl. इथं काय काय दोन काय बाहेर पडतात POCl3 आणि दुसरं SCl, हे प्रोडक्ट बाहेर पडतात. रिॲक्शन मेन तुमचे कशासोबत करायचे, एक SOCl2, दुसरा PCl3 आणि PCl5. फक्त रिॲक्शनमध्ये रिप्लेस काय करायचं, जो ॲसिडमधला OH ग्रुप आहे रिप्लेस करायचा क्लोरीननं आणि बाकीचे बाय प्रोडक्ट लिहायचं. इतकीच रिॲक्शन आहे. फॉर्मेशन ऑफ ॲसिल क्लोराइड्स म्हणजेच RCOCl ग्रुप इथं तयार होतो. त्यानंतरची आता नेक्स्ट रिॲक्शन बघूया. फॉर्मेशन ऑफ ॲसिल क्लोराईड नंतरची नेक्स्ट रिॲक्शन आहे रिॲक्शन विथ अमोनिया. इथं अमोनियासोबत रिॲक्शन होऊन मग कशाची, कार्बोक्सिलिक ॲसिडची अमोनियासोबत रिॲक्शन होणार आहे. काय फॉर्म होतं तर अमाइड तयार होतं म्हणजेच RC डबल बॉन्ड ONH2. जे तुमचं OH ग्रुप इथं कशाने रिप्लेस होतं तर NH2 ने रिप्लेस होतो. ते कसं तयार होतं ते बघूया आपण. कार्बोक्सिलिक ॲसिड रिॲक्ट विथ अमोनिया टू फॉर्म अमोनियम कार्बोक्सिलेट साल्ट. पहिल्यांदा काय होतील तुमचे अमोनियम कार्बोक्सिलेट साल्ट तयार होतील. म्हणजे पहिला एक कार्बोक्सिलिक ॲसिड घ्यायचं, त्याच्यासोबत अमोनियाची रिॲक्शन होईल आणि काय तयार होईल अमोनियम कार्बोक्सिलिक साल्ट विच इज फर्दर स्ट्रॉंग हिटिंग ॲट हाय टेम्परेचर. मग ते काय करायचं, साल्ट आहे ते हाय टेम्परेचरला हिटिंग करायचं. हिटिंग केल्यामुळे डिकम्पोज होतं आणि त्याच्यापासून काय मिळतं तर ॲसिड अमाइड मिळतं. खाली रिॲक्शन आहे बघा. रिॲक्शन बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल पहिल्यांदा काय घ्यायचं कार्बोक्सिलिक ॲसिड प्लस NH3 म्हणजे काय अमोनिया कार्बोक्सिलिक ॲसिड प्लस NH3 अमोनिया, हे कार्बोक्सिलिक ॲसिड अमोनिया. पहिला काय तुमचं तयार होणार आहे तर कार्बोक्सिलिक साल्ट तयार होईल. कार्बोक्सिलिक ॲसिडचं जे काय होतं ते साल्ट तयार होतं म्हणजे त्याला म्हणतात अमोनियम कार्बोक्सिलेट. बघा आता हे RCOO आणि हा तुमचा जो NH3 आहे RCOOH आणि हा NH3 टोटल किती येतील तर NH4 म्हणजेच RCOONH4 म्हणजे हा NH3 आणि हा एक हायड्रोजन टोटल किती आले NH4 आले RCOONH4. आणि आता नायट्रोजनची व्हॅलन्सी तुम्हाला माहिती आहे किती असते 3 असते. तिथं कॅपॅसिटी किती 3च हायड्रोजन अटॅच होतील, पण इथं हायड्रोजन टोटल तुमचे किती होतात 4 अटॅच होतात. हे 4 हायड्रोजन आणि इकडे एक कार्बन, हा ऑक्सिजन, इथला एक ऑक्सिजन आणि हे 4. त्यामुळे एक तुमचे काय होतं त्याच्यावरचे चार्ज वाढतो, त्यामुळे काय तिथे मायनस चार्ज लिहिला आहे आणि NH4 प्लस आला आहे, त्यामुळे ते साल्ट तयार झालं मायनस आणि प्लस. अमोनियम त्याला काय म्हणतात कार्बोक्सिलेट साल्ट. ते परत काय करायचं तुम्ही हिटिंग करायचं, डिकम्पोज होतं म्हणजे फक्त हाय टेम्परेचरला हीट करायचं. हिटिंग स्ट्रॉंग हिटिंग ॲट हाय टेम्परेचर. हिटिंग केल्यानंतर काय होतं तुमचा H2O रिमूव्ह होतो त्याच्यातून. म्हणजे आता हा जो हे H4 आहेत जे H4 आहेत त्यातला H2, त्यातला काय आला तुमचा H2 आणि हा ऑक्सिजन काय रिमूव्ह होईल ॲज अ H2O हिटिंग केल्यानंतर. मग राहिले काय काय स्ट्रक्चरमध्ये सांगा मला RCONH2 राहतील. H2 गेले राहतील, H2 किती राहतील 2 राहतील, 4मध्ये फक्त 2 राहतील. ते स्ट्रक्चर लिहिले RCONH2 म्हणजे काय मिळतं तुम्हाला अमाइड मिळतं, ॲसिड अमाइड. हे स्ट्रक्चर काय फंक्शनल ग्रुप C डबल बॉन्ड ONH2 असेल तर त्याला म्हणतात अमाइड CONH2 किंवा C डबल बॉन्ड ONH2 ॲसिड अमाइड तयार होतं. समजली का रिॲक्शन. फॉर्मेशन ऑफ अमाइड रिॲक्शन विथ अमोनिया. जेव्हा कार्बोक्सिलिक ॲसिड रिॲक्ट्स विथ अमोनिया, अमोनियासोबत त्याची रिॲक्शन झाल्यानंतर काय मिळतं तर तुम्हाला अमोनियम कार्बोक्सिलेट म्हणजे अगदी साल्ट मिळतं. त्या साल्ट परत काय करायचं हिटिंग करायचं. हिट केल्यामुळे त्याच्यातून तुमचं काय रिमूव्ह होतं तर हा NH3 आणि ह्या NH4 मधला काय रिमूव्ह होणार आहे H2 आणि जो ह्याच्यातला ऑक्सिजन आहे तो ऑक्सिजन रिमूव्ह याचा H2 बाहेर पडतो आणि RCONH2 हे प्रोडक्ट मिळतं ॲसिड अमाइड. ॲसिड अमाइड तुम्ही ॲसिड क्लोराईड
यूज करून पण मिळवू शकता. म्हणजे आता आपण ॲसिड फक्त कार्बोक्सिलिक ॲसिडपासून मिळवलं होतं. RCOH प्लस NH3 यूज केला होता. पहिला कार्बोक्सिलेट साल्ट मिळाले आपल्याला, अमोनियम कार्बोक्सिलेट मिळाला होता. परत ते हिटिंग केलं, त्याच्यातून H2 रिमूव्ह केला आणि काय मिळालं होतं, ॲसिड अमाइड. हीच जर रिॲक्शन तुम्ही डायरेक्ट ॲसिल क्लोराईडसोबत केली, ॲसिल क्लोराईड रिॲक्ट्स विथ अमोनिया, डायरेक्ट तुम्हाला इथं काय मिळतं, ॲसिड अमाइड मिळतं. म्हणजे जो अमाइड आहे ते डायरेक्ट मिळतं. ॲसिड अमाइड कॅन ऑल्सो प्रिपेअर्ड बाय रिॲक्टिंग ॲसिड क्लोराईड विथ अमोनिया. आता ॲसिड क्लोराईड आपण पहिल्याच रिॲक्शनमध्ये बघितलं कसं प्रिपेअर होतं. तर RCO किंवा RC डबल बॉन्ड OCl हा ग्रुप झाला तुमचा ॲसिड क्लोराईड, RCOCl तोच ग्रुप घेतला आहे, प्लस NH3. काय बघा खाली प्लस NH3 दिलं आहे. काय होईल मग आता फक्त अमोनियासोबत रिॲक्शन केली, RCOCl ॲसिड क्लोराईड प्लस अमोनिया. काय होईल फक्त तुमचा ह्यातला अमोनियामधला जो एक हायड्रोजन आहे, काय येईल ह्याच्यातला एक हायड्रोजन म्हणजेच H आणि हा Cl ग्रुप काय बाहेर पडेल, HCl बाहेर पडेल. राहिलेलं फक्त जॉईन करायचं. RCO राहिला काय एक हायड्रोजन गेला म्हणजेच काय राहील तुमचा H2 राहील, RCO NH2 ॲसिड अमाइड. ही रिॲक्शन इझी आहे. ते अगोदरच्या रिॲक्शनपेक्षा अगोदर 2 स्टेपमध्ये होत होती, ही फक्त एका स्टेपमध्ये होते. डायरेक्ट कशापासून करायचं, ॲसिड क्लोराईडपासून. अगोदरची कशापासून केली ती, कार्बोक्सिलिक ॲसिडपासून केली ती, RCOOH होतं. इथं काय घेतलं तर RCOCl ॲसिड क्लोराईड रिॲक्ट्स विथ अमोनिया. अमोनियामधला जो एक हायड्रोजन असेल तो कशासोबत कंबाईन करायचा, Cl सोबत कंबाईन करायचा. मग HCl बाहेर पडतं आणि राहिलेला अमोनियामधला मग एक हायड्रोजन गेला, मग काय राहील NH2, ते तिथं फक्त जॉईन करायचं, RCONH2. समजली असेल रिॲक्शन. ही रिॲक्शन झाली फॉर्मेशन ऑफ ॲसिड अमाइड. एकतर तुम्ही कार्बोक्सिलिक ॲसिडसोबत NH3 घेऊन करू शकता किंवा ॲसिड क्लोराईड रिॲक्ट्स विथ NH3. तुम्हाला 2 प्रोडक्ट त्याच्या दोन्हीत पण काय मिळतं तर ॲसिड अमाइडच मिळतात. फॉर्मेशन ऑफ ॲसिड अमाइड नंतरची नेक्स्ट रिॲक्शन आहे फॉर्मेशन ऑफ ॲसिड अनहायड्राइड. याच्यामध्ये काय तयार होतं तर ॲसिड अनहायड्राइड तयार होतात. मोनोकार्बोक्सिलिक ॲसिड ऑन हिटिंग विथ स्ट्रॉंग डिहायड्रेटिंग एजंट. आता मोनोकार्बोक्सिलिक म्हणजे एक COOH ग्रुप असलेलं फक्त ॲसिड घ्यायचं. मोनोकार्बोक्सिलिक ॲसिड ऑन हिटिंग विथ कशासोबत तुम्ही हिटिंग करणार तर स्ट्रॉंग डिहायड्रेटिंग एजंट. तर डिहायड्रेशन म्हणजे रिमूव्हल ऑफ वॉटर मॉलिक्यूल, H2O याच्यामधून रिमूव्ह होईल. त्यामुळे जे स्ट्रॉंग डिहायड्रेटिंग एजंट यूज केले ते काय आहेत, P2O5 अँड कॉन्सन्ट्रेटेड H2SO4. हे जे यूज केल्यानंतर तुम्हाला काय मिळते तर ॲसिड अनहायड्राइड. ती रिॲक्शन काय असते तर रिव्हर्सिबल रिॲक्शन असते. अनहायड्राइड्स आर रेडियली म्हणजेच डायरेक्ट एकदम फास्टर रेडियली हायड्रोलाइज्ड बॅक टू ॲसिड्स ऑन रिॲक्शन विथ वॉटर. कारण आपण आधी वॉटर रिमूव्ह केला त्याच्यातून, पण त्याच परत तुम्ही वॉटर ॲड केलं किंवा ते वॉटरच्या कॉन्टॅक्टमध्ये आले तर परत बॅक कन्वर्ट कशामध्ये होतं तर ॲसिड मिळतं. ॲसिड अनहायड्राइडपासून परत तुम्हाला ॲसिड मिळतं. त्यामुळे ही रिॲक्शन काय तर रिव्हर्सिबल रिॲक्शन आहे. तर खाली रिॲक्शन दिली आहे बघा. खाली तुम्हाला कार्बोक्सिलिक ॲसिड घेतले, मोनोकार्बोक्सिलिक ॲसिड आहे का ग्रुप, RC डबल बॉन्ड OOH प्लस दुसरं पण एक मोनोकार्बोक्सिलिक ॲसिड घेतलंय, RC डबल बॉन्ड OOH. म्हणजे काय घेतले 2 मॉलिक्युल्स ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिडचे घेतलेत, मोनोकार्बोक्सिलिक ॲसिडचे 2 मॉलिक्युल्स. मग या रिॲक्शन होताना काय होते तर तुमचा हा H आणि हा OH आहे, हा H आणि हा OH. म्हणजे बाहेर काय पडतो H2O, डिहायड्रेशन होतं. डिहायड्रेटिंग एजंट यूज केलेत, हिटिंग करायचं P2O5. कोणता डिहायड्रेटिंग एजंट यूज केला P2O5 किंवा स्ट्रॉंग कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 जर यूज केलं तरी चालेल. मग आता हा H2O रिमूव्ह झाल्यानंतर राहिलेलं स्ट्रक्चर आहे तसंच लिहायचं. म्हणजेच RC डबल बॉन्ड O, हा O दोन्हींच्या मध्ये येईल आणि हे RC डबल बॉन्ड O, हा OH निघून जाणार. मग आहे ते स्ट्रक्चर लिहिले बघा, RC डबल बॉन्ड O आणि RC डबल बॉन्ड O. हेच जर तुम्ही परत ह्याला H2O सोबत H2O याच्यामध्ये ॲड केलं, H2O ॲड केल्यानंतर परत काय होईल, आता H2O मध्येच काय येईल HOH, रिॲक्शन बॅक होईल परत आणि इथं OH येईल आणि खाली इथं H येईल, हा H इथं अटॅच होईल आणि हा OH आणि तुमचे दोन्ही ॲसिड परत सेपरेट मिळतील. तुम्हाला जे ॲसिड तुम्ही यूज केले ते परत मिळू शकता. म्हणजे ही रिॲक्शन काय होते, बॅक पण रिॲक्शन होते. आणि इथं लक्षात काय ठेवा, तुम्हाला कार्बोक्सिलिक ॲसिड, मोनोकार्बोक्सिलिक ॲसिड घ्यायचं, स्ट्रॉंग डिहायड्रेटिंग एजंट P2O5 किंवा कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 ते यूज करा आणि H2O फक्त रिमूव्ह करायचा. मग ऑक्सिजन 2 ॲसिडच्या मध्ये येतो, म्हणजे 2 कार्बोनिल ग्रुपच्या मध्ये ऑक्सिजन येतो. त्या स्ट्रक्चरला काय म्हणतात तर ॲसिड अनहायड्राइड्स म्हणतात. मग याच्यामध्ये जेव्हा हे ॲसिड अनहायड्राइड पहिल्यांदा आपण रिॲक्शन 2 कार्बोक्सिलिक ॲसिड घेऊन केली, हीच जर रिॲक्शन तुम्ही सोडियम कार्बोक्सिलेट आयन्स घेतला तर बघा ती खाली रिॲक्शन आहे बेटर इल्ड ऑफ ॲसिड अनहायड्राइड. जर तुम्हाला ॲसिड अनहायड्राइडचं जर बेटर इल्ड ऑप्टेन करायचं असेल, बेटर इल्ड ऑफ ॲसिड अनहायड्राइड इज ऑप्टेनड बाय हिटिंग सोडियम कार्बोक्सिलेट. म्हणजे कार्बोक्सिलेट ॲसिडचे सोडियम आयन्स घ्यायचे, म्हणजे RCOONA+. जो तुमचा कार्बोक्सिलिक ॲसिड आहे त्याच्यातला हायड्रोजन कशानं रिमूव्ह करायचं Na+. म्हणजे सोडियम कार्बोक्सिलेट आयन्स विथ असिल क्लोराइड्स. असिल क्लोराइडचा ग्रुप माहिती आहे, RC डबल बॉन्ड OCl. नॉर्मल रिॲक्शन आपण बघितली ॲसिडसोबत,
पण जर तुम्हाला बेटर यील्ड पाहिजे असेल अनहायड्राइडचं तर कशासोबत रिॲक्शन करायची, तर सोडियम कार्बोक्सिलेट प्लस ॲसिड क्लोराईड. आता हे सोडियम कार्बोक्सिलेट प्लस ॲसिड क्लोराईड सोबत रिॲक्शन कशी होणार आहे, तर तुमचा हा Na आणि Cl आहे, बाहेर काय पडतं, हा Na हा Cl बाहेर पडतो. मग राहिलेलं स्ट्रक्चर फक्त जॉईन करायचं म्हणजे काय होईल, R C डबल बॉन्ड O परत तुमचं C डबल बॉन्ड O आणि R हे स्ट्रक्चर काय होईल, तुमचं जॉईन होईल. बघा खाली ते आता जॉईन केले, बघा इथं खाली हे स्ट्रक्चर समजते का, काय काय केलं मी सांगितलं तुम्हाला. हा जो तुमचा Na आहे, हा Na हा Cl काय बाहेर पडेल, NaCl बाहेर पडलं, हे फक्त COCl तिथं जॉईन करायचं म्हणजे R C डबल बॉन्ड O मध्ये आला ऑक्सिजन, परत काय येईल C डबल बॉन्ड O आणि R आलं काय ॲसिड अनहायड्राइड स्ट्रक्चर, तेच आलं R C डबल बॉन्ड O C डबल बॉन्ड O R आणि प्लस NaCl बाहेर पडलं. फक्त हा जो बाहेर पडतो हा हे जे तुमचं स्ट्रक्चर राहतं C डबल बॉन्ड O R ते फक्त इकडे इथल्या ह्या ऑक्सिजनला जॉईन करायचं, R C डबल बॉन्ड O C डबल बॉन्ड O R हे म्हणजेच काय मिळतं, ॲसिड अनहायड्राइड. हे कशासाठी करायचं, तर फक्त तुम्हाला बेटर यील्ड जास्त क्वांटिटीमध्ये अनहायड्राइड पाहिजे असेल तर ही रिॲक्शन करायची. सोडियम कार्बोक्सिलेट किंवा सोडियम कार्बोक्सिलेट रिॲक्ट्स विथ ॲसिड क्लोराईड सोबत रिॲक्शन केल्यानंतर तुम्हाला बेटर यील्ड मिळतं. आता हे जर प्रिपेअर करायचं असेल सोडियम कार्बोक्सिलेट किंवा ॲसिड क्लोराईड, आता ॲसिड क्लोराईडची आपण रिॲक्शन बघितली कशासोबत करतो, ॲसिड क्लोराईड ॲसिड रिॲक्ट्स विथ नॉर्मल ॲसिड कशासोबत SOCl2 किंवा PCl3 आणि PCl5 हे यूज करून. मग आता जास्त करून SOCl2 सोबत रिॲक्शन करतात म्हणून मी सांगितलं, कारण त्याच्यामध्ये बाय प्रोडक्ट काय बाहेर पडतात, गॅशियस बाय प्रोडक्ट बाहेर पडतात, ते इझिली तुम्हाला एस्केप करता येतात म्हणजे बाहेर टाकता येतात आणि जो मेन प्रोडक्ट आहे ॲसिड क्लोराईड तो रिकवर करता येतो. त्यामुळे तुम्ही हे ॲसिड क्लोराईड मिळवायचं असेल तर कशापासून मिळवणार, ॲसिड रिॲक्ट्स विथ SOCl2 आणि आता सोडियम कार्बोक्सिलेट मिळवायचं असेल तर ते कशासोबत, ॲसिड रिॲक्ट्स विथ NaOH आणि SO रिॲक्शन कधी ते मिळतात, त्या रिॲक्शन बघूया म्हणजे लक्षात येईल तुमच्या. आणि परत त्या दोन्हींचं कॉम्बिनेशन होऊन हे तुम्हाला ॲसिड अनहायड्राइड मिळतं. हे बघा ह्या रिॲक्शन आहेत. आपण जे बेटर यील्डसाठी काय यूज केलं, सोडियम कार्बोक्सिलेट आणि ॲसिड क्लोराईड त्याच्यापासून मिळवलं होतं ॲसिड अनहायड्राइड बेटर यील्ड मिळावं म्हणून. मग काय करतात ते ॲसिड क्लोराईड कशापासून मिळवतात म्हणून सांगितलं मी तुम्हाला, कार्बोक्सिलिक ॲसिड ऑन ट्रीटमेंट विथ कशासोबत, कार्बोक्सिलिक ॲसिडची ट्रीटमेंट करायची तर SOCl2 सोबत. काय होणार, हा तुमचा OH ग्रुप कशानं रिमूव्ह होईल, Clनं रिमूव्ह होईल. मग तिथं Cl येईल तुमचं RCOCl SO2 गॅस रिमूव्ह होतो आणि SCl बाहेर पडत होतं. ही रिॲक्शन आपण आत्ताच बघितली. मग हे रिॲक्शनमध्ये काय मिळतं तुम्हाला, RCOCl मिळालं, ॲसाइल ग्रुप मिळाला, ॲसिड क्लोराईड मिळाले आणि परत किंवा RCOOH ॲसिड NaOH सोबत रिॲक्शन केलं. पहिल्या स्टेपमध्ये तुम्हाला RCOCl मिळालं, ॲसिड क्लोराईड. नंतर दुसऱ्या याच्यामध्ये काय करायचं तर RCOOH कशासोबत रिॲक्शन करणार, NaOH सोबत केल्यानंतर तुमचं काय होतं, हा जो हायड्रोजन आहे तो ह्या OH सोबत कंबाईन होतो म्हणजे काय बाहेर पडेल, H2O बाहेर पडेल आणि हा राहिलेला Na तिथं जॉईन होतं म्हणजे RCOO Na+ सोडियम कार्बोक्सिलेट तयार होतात इथं. मग परत ह्या दोन सोडियम कार्बोक्सिलेट आणि ॲसिड क्लोराईडची रिॲक्शन करायची. मागाच्यासारखंच काय होईल, हा Na आणि हा Cl बाहेर पडेल, हा NaCl बाहेर पडेल आणि RCOO आहेत मध्ये O राहील आणि SCOCl जॉईन करायचं, RC डबल बॉन्ड O C डबल बॉन्ड O R हे ॲसिड अनहायड्राइड मिळेल प्लस NaCl. समजलं, म्हणजे जसं तुम्ही ॲसिड क्लोराईड कसं प्रिपेअर करतात ते पण आपल्याला माहीत पाहिजे किंवा सोडियम कार्बोक्सिलेट कसं प्रिपेअर करतात हे पण माहीत पाहिजे. हे प्रिपेअर करून परत तुम्ही अनहायड्राइड प्रिपेअर करू शकता किंवा डायरेक्ट ॲसिडपासून पण प्रिपेअर करता येतं. तिथं काय वापरायचं, डायरेक्ट ॲसिडपासून प्रिपेअर करणार असाल तर स्ट्रॉंग डिहायड्रेटिंग एजंट. पण जर बेटर यील्ड मिळवायचं असेल तर तुम्ही RCOCl सोबत आणि म्हणजेच ॲसिड क्लोराईड सोबत आणि सोडियम कार्बोक्सिलेट सोबत रिॲक्शन करून बेटर यील्ड मिळवू शकता. फॉर्मेशन ऑफ ॲसिड अनहायड्राइड नंतरची नेक्स्ट रिॲक्शन आहे डिकार्बोक्सिलेशन ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड. आता डिकार्बोक्सिलेशनमध्ये काय होतं तर तुमचा जो RCOOH जो ग्रुप असतो त्याच्यामधला तुमचा पूर्ण जो COO म्हणजे CO2 जो ग्रुप असतो तो काय होतो, रिमूव्ह होतो. त्याला काय म्हणतात, डिकार्बोक्सिलेशन ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड. मग ही रिॲक्शन कशी करायची तर सोडियम साल्ट ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड्स ऑन हिटिंग विथ सोडा लाईम त्याच्यासोबत रिॲक्शन करायची. सोडियम साल्ट ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड म्हणजेच काय, सोडियम कार्बोक्सिलेट RC डबल बॉन्ड O Na+ याची रिॲक्शन कशासोबत करायची किंवा ते हिटिंग विथ सोडा लाईम CaO कॅल्शियम ऑक्साईड CaO सोडा लाईम सोबत हिटिंग करायचं. काय मिळतात तर हायड्रोकार्बन्स. नॉर्मल तुम्हाला हायड्रोकार्बन किंवा अल्केन मिळतो, नॉर्मल काय अल्केन्स किंवा हायड्रोकार्बन्स मिळतात विच कंटेन 1 कार्बन आयटम लेस दॅन द कार्बोक्सिलिक ॲसिड. ते जे अल्केन मिळणार आहे तुम्हाला किंवा हायड्रोकार्बन मिळणार आहे ते काय असतं तर 1 कार्बन आयटम लेस दॅन द ॲसिड. जे ॲसिड जर 2 कार्बनचं असेल तर तुम्हाला कार्बन काय मिळेल, एका कार्बनचं अल्केन मिळेल.
म्हणजे जे मिळणारे हायड्रोकार्बन ते 1 कार्बन ॲटम लेस दॅन कार्बोक्सिलिक ॲसिड. आता खाली रिॲक्शन दिली बघा फॉर एक्झाम्पल, आणि रिॲक्शन आहे काय घेतले पहिलं जनरल रिॲक्शन बघा, RCOO मायनस Na+, काय झालं सोडियम कार्बोक्सिलेट किंवा साल्ट ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड, सोडियम साल्ट ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड किंवा त्याचं नाव सोडियम कार्बोक्सिलेट. कशासोबत रिॲक्शन केली, NaOH सोबत. मग जेव्हा तुम्ही NaOH सोबत याची रिॲक्शन करता इन प्रेझेन्स ऑफ CaO कॅल्शियम सोडा लाईम कॅल्शियम ऑक्साईड हिटिंग करायचं. हिटिंग केल्यानंतर तुमचा हा पूर्ण जो COO ग्रुप आहे हा पूर्ण निघून जातो त्याच्यातून. म्हणजेच काय राहतं बघा, आता मग रिॲक्शन बॅलन्स करताना काय करता, मग COO Na हे काय साल्टच आहे त्यामुळे हे सगळं निघून जातं. राहिलं काय इथं R आणि इथला H, NaOH मधला H काय तुमचं तयार होईल RH. म्हणजे काय झालं हायड्रोकार्बन. R म्हणजे काय कार्बन ग्रुप आहे, कोणता अल्किल ग्रुप असेल, R म्हणजे कार्बन आणि हा H हायड्रोकार्बन तयार होतं. म्हणजे नॉर्मल अल्केन तयार होतं, सिंगल बॉन्डेडच होतं, अल्केन तयार होतं. राहिलं काय आता बघा, हा Na हा Na म्हणजे काय झालं Na2. तर कार्बन काय एक कार्बन, परत एक ऑक्सिजन किती असणार 1 2 आणि हा एक ऑक्सिजन, टोटल 3 ऑक्सिजन होतात. म्हणजेच काय Na2CO3 काय राहिलं तुमचा बाय प्रोडक्ट Na2CO3. रिॲक्शन समजली का, हा पूर्ण सगळं ग्रुप रिमूव्ह करायचा, Rला फक्त इथला NaOH मधला हायड्रोजन लावायचा. मग राहिलं काय तुमचं Na2 2 ग्रुप राहिले, Na2 कार्बन 1 आणि ऑक्सिजन 3, मग काय Na2CO3. खाली आता रिॲक्शन दिली, सोडियम ॲसिटेट दिले, R ग्रुप काय घेतलाय CH3 ग्रुप घेतलाय R, मग काय नाव होईल सोडियम ॲसिटेट ग्रुप आहे, सोडियम ॲसिटेट CH3 COO मायनस Na+. इथं पण तसंच करायचं, हा पूर्ण ग्रुप तुम्हाला रिमूव्ह करायचा आहे. इथं CH3च्या तिथं काय येईल, हा हायड्रोजन येईल. म्हणजे टोटल काय होतील तुमचे CH4 होईल, हा CH3 आणि हा H म्हणजे काय झालं CH4 Na2CO3. म्हणजे हा एक हा Na2 आणि हे CO3. मग हे जे तयार झाल्यानंतर जे तुम्हाला अल्केन मिळतं किंवा जो हायड्रोकार्बन मिळतं ते काय असतं 1 कार्बन ॲटम लेस दॅन ॲसिड. मग आता ह्या ॲसिडमध्ये काय असणार आहे बघा, हे H हे हा एक कार्बन आणि हा एक कार्बन हे याचा ॲसिड आहे. ह्याचा ॲसिड काय असणार आहे CH3 COOH. आता हे सोडियम ॲसिड तुम्ही कसं मिळवलं, NaOH सोबत रिॲक्शन करूनच मिळालं आपल्याला, कारण त्यातला ॲसिडमधला H आणि NaOH मधला OH H2O बाहेर पडतं आणि तो Na तिथं अटॅच होतो. जे अगोदर आपण रिॲक्शन बघितली NaOH सोबत तिथं ते मिळतं तुम्हाला सोडियम ॲसिटेट. म्हणजे ही पण NaOH सोबत ॲसिडपासून मग ॲसिडपेक्षा काय मिळतं तर 1 कार्बन ॲटम लेस हायड्रोकार्बन मिळतो. हे फक्त लक्षात ठेवा. डिकार्बोक्सिलेशन म्हणजे काय, फक्त तुमचा पूर्ण जो COO ग्रुप आहे तो पूर्ण रिमूव्ह करायचा आणि तिथं काय अटॅच करायचं तर नॉर्मल तुम्हाला हायड्रोकार्बन मिळतं त्याच्यापासून, पण ते काय असतं 1 कार्बन ॲटम लेस दॅन ॲसिड. डिकार्बोक्सिलेशन ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड नंतरची लास्ट रिॲक्शन आहे, चॅप्टरमधली पण लास्ट रिॲक्शन आहे आणि कार्बोक्सिलिक ॲसिडची पण लास्ट रिॲक्शन आहे, रिडक्शन ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड. आता रिडक्शन म्हणजेच काय करायचं, ॲडिशन ऑफ हायड्रोजन्स अँड रिमूव्हल ऑफ ऑक्सिजन. आता कार्बोक्सिलिक ॲसिडचं रिडक्शन कशामध्ये होतं तर प्रायमरी अल्कोहोल्स. कार्बोक्सिलिक ॲसिड्स आर रिड्यूस्ड टू प्रायमरी अल्कोहोल्स. म्हणजे कार्बोक्सिलिक ॲसिडमध्ये कोणता ग्रुप असतो RCOOH, तो कशामध्ये कन्वर्शन होतं तर तुमचा ROH मध्ये कन्वर्शन होणार आहे. म्हणजे जो कार्बोक्सिलिक ॲसिडचा ग्रुप पासून तुम्हाला मिळतील प्रायमरी अल्कोहोल्स मिळतील बाय पॉवरफुल रिड्युसिंग एजंट्स लाईक लिथियम ॲल्युमिनियम हायड्राईड. इथं जो रिएजंट यूज केला जातो तो स्ट्रॉंग रिड्युसिंग एजंट असतो लिथियम ॲल्युमिनियम हायड्राईड LiAlH4 हा रिड्युसिंग एजंट यूज केला जातो. कार्बोक्सिलिक ॲसिड्स कॅन ऑल्सो बी रिड्युस्ड बाय डायबोरेन. डायबोरेन यूज करून पण हे रिड्यूस होऊ शकतात, पण डायबोरेन काय रिड्यूस करू शकत नाही तर RCOOR ग्रुप किंवा NO2 ग्रुप किंवा X असेल तर ते काय करत नाही, रिड्यूस करत नाही. त्यामुळे जास्त प्रमाणात काय यूज केलं तर तुमचं लिथियम ॲल्युमिनियम हायड्राईड. खाली एक नोट दिली आहे बघा, सोडियम बोरोहायड्राईड म्हणजेच NaBH4. सोडियम बोरोहायड्राईड NaBH4 डज नॉट रिड्यूस COOH ग्रुप. हे त्याच्यासाठी रिड्यूस करत नाही NaBH4, फक्त काय रिड्यूस करतं तर LiAlH4 म्हणजेच लिथियम ॲल्युमिनियम हायड्राईड हाच रिएजंट काय रिड्यूस करतो तर तुमचा COOH ग्रुप. रिॲक्शन आहे RCOOH कार्बोक्सिलिक ॲसिड काय घेतला रिड्युसिंग एजंट LiAlH4 ॲरोवर लिहिले ड्राय इथरच्या प्रेझेन्समध्ये ही रिॲक्शन होते. ही रिॲक्शन रिव्हर्सिबल पण होऊ शकते. म्हणजे याचं तर रिव्हर्सिबल काय होईल, ऑक्सिडेशन होईल. तुम्ही फॉरवर्ड रिॲक्शन काय होईल, रिडक्शन होते, तर तुम्ही ऑक्सिजन ॲड केला तर परत तुम्हाला काय मिळेल COOH मिळेल. म्हणजे प्रायमरी अल्कोहोलचं परत कन्वर्शन कशामध्ये होईल, ॲसिडमध्ये होईल. ही आपण अल्कोहोलमध्ये रिॲक्शन बघितली ऑक्सिडेशन ऑफ अल्कोहोल्समध्ये. आता इथं काय होईल RCOOH प्लस LiAlH4 रिड्युसिंग एजंट काय होईल तुमचा जो C डबल बॉन्ड O ग्रुप आहे हा C
डबल बॉन्ड ओ COOH मधला एक C डबल बॉन्ड O आहे, तिथला तो कार्बोनिल ग्रुप आहे तो निघून जातो, तिथं काय येतो CH2 येतात. म्हणजे C डबल बॉन्ड O मधला ऑक्सिजन निघून जातो. रिमूव्हल ऑफ ऑक्सिजन म्हणजेच रिडक्शन अँड ॲडिशन ऑफ हायड्रोजन. तो कार्बोनिल ग्रुप निघून तिथं काय होतात 2 हायड्रोजन ॲटम अटॅच होतात. म्हणजेच रिमूव्हल ऑफ कार्बोनिल ग्रुप बाय 2 हायड्रोजन ॲटम्स. फक्त एवढंच लक्षात ठेवा. म्हणजे C डबल बॉन्ड O निघून जाईल आणि तिथं H2 ॲड होतात. मग काय मिळतं तुम्हाला प्रायमरी अल्कोहोल RCH2OH. पण इथं जे तुम्ही यूज केलं ॲसिड तेवढ्याच कार्बनचं तुम्हाला काय मिळतं अल्कोहोल मिळतं. म्हणजे R ग्रुप आणि हा कार्बन तेवढ्याच कार्बनचं अल्कोहोल मिळतं. लेस कार्बन वगैरे काही मिळत नाहीत. फक्त COOH ग्रुपचं कन्व्हर्शन कशामध्ये करायचं CH2OH मध्ये म्हणजेच अल्कोहोलमध्ये कन्व्हर्शन होणार. C डबल बॉन्ड O किंवा ऑक्सिजन रिप्लेस्ड बाय H2 ॲटम. एवढीच रिएक्शन आहे रिडक्शन ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड. इथं आपला हा चॅप्टर पूर्ण अल्डिहाइड कीटोन्स अँड कार्बोक्सिलिक ॲसिड्स हा चॅप्टर संपलेला आहे. आता भरपूर रिॲक्शन झाले त्याच्यामध्ये. अल्डिहाइडच्या झाल्या, कीटोन्सच्या झाल्या, त्याच्यानंतर कार्बोक्सिलिक ॲसिडच्या झाल्या. बऱ्यापैकी इझी रिॲक्शन्स आहेत सगळ्या. फक्त जरा अल्डिहाइड आणि कीटोनच्या जास्त आहेत. कार्बोक्सिलिक ॲसिडच्या सगळ्या इझी रिॲक्शन्स आहेत. ह्या ज्या रिॲक्शन्स आहेत ह्या सगळ्या तुम्हाला मी सांगितलं होतं. जेवढ्या रिॲक्शन रोज होतील तेवढ्या तुम्ही एक असाइनमेंटची बुक घाला, त्याच्यामध्ये रिॲक्शन्स लिहा. त्या रिॲक्शन लिहित चला. आणि आता फक्त हे जनरल रिॲक्शन घेतले आपण RCOH, तिथे तुम्ही CH3 ग्रुप C2H5 घेऊन रिॲक्शन लिहू शकता. त्यामुळे पुढच्या रिॲक्शन्स वगैरे लिहा. जेवढी जास्त रिॲक्शनची प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्हाला रिॲक्शन लिहिता येतील. त्यामुळं स्टडी करा आणि रिॲक्शन्स लिहा. जे काय होतं ते परत व्हिडिओ बघा, रिॲक्शन लिहून काढा. जे काय डाऊट्स असतील ते परत क्लिअर करून घ्या. जर काय नाही समजलं तर जेव्हा आपलं रेग्युलर लेक्चर चालू होईल तेव्हा आपण ते परत क्लिअर करूया. तरी पण जेवढं तुम्हाला समजतं तेवढं रिॲक्शन लिहा, क्लिअर करा. थँक्यू. आता इथंच आपण आजचं लेक्चर थांबूया. जो नवीन चॅप्टर चालू करायचा असेल ते मी सांगते तुम्हाला. नेक्स्ट लेक्चरला आपण नवीन चॅप्टर चालू करूया. थँक्यू.